काय ते माकड व तिकडे हे याला ना आपण पर्या बोलतो. पर्याचं पाणी. एवढं साफ पाणी तर मी आमच्या स्वच्छ पाणी. मुंबईला कधी एवढा साफ पाणी दिसत नाही बाबा आम्हाला. किती साफ आहे असं वाटतं आंघोळ पण करू शकतो याच्यात. हा. पण माकड कुठे दिसले? माकड गेलं तिकडे होता माकड. या बाजूला. ते बोट काय तिकडे आहे पण दिसणार नाही बाबा. माणसं म्हणतील की मी बाईक करून आणि तुम्ही का असं जात आहे. आम्ही रिक्षाने जातोय आता आपण चेंज होणार आहे आपली गाडी. हां चला बसा नंतर सांगूया आपण. रूट्स बस बस तुला रिक्षात हवी होती तुला रिक्षा मिळाली. का गं दिसत नाही. गणपतीला फ्रूट्स ना इकडे बघण्यासारखं म्हणजे हे सर्व बिल्डिंग आहे. सगळीकडे आहे ना बघायला हे आवडतं. ते मंदिर आहे आमचं तिथे. कोणतं नवड्या कवड्या जातात तिथे. जाऊया नको चल. चला आता गाडी केली पार्क. आता इकडून आम्ही तिघं जातो. होतं ना बसायला आता काजरघाटीला चढावं. काजर घाटीला. या तुम्ही पण सर्वांनी काजरघाटीला. सर्व चालले फिरायला. हो. चल बरं. ही आपली बस ना लालपरी एस.टी. आवडतं का एस.टी. मधून? नाही. आम्हाला जमतच नाही बाबा त्या गाडीवर. हे धीर आहेत ना माझे कंडक्टर आहेत एसटीत. हा आणि रिक्षा चालवतात. रिक्षा चालवतात. अरे वा. मग काय आज काय जेवायला काय होतं बाय? आज जेवण काय होतं मोदक केले होते आणि दही भात केला होता. अरे वा. होय आमच्याकडे ना. होय पत्रिका बघायची असलीत ना तर इथे पण आहेत एक गट काका आहेत. काय बघूया ना. बघूया. आम्ही 5 जणी बहिणी आहेत. एका रस्त्याला 5 जणी आहेत. हो एक गाडी बस आणि तशात माझ्या 2 मुली. हा तेव्हा एका रस्त्याला एका रस्त्यावर आहे सर्व. म्हणजे आता कसं आपण थांबत स्टॉप घेऊन जाऊ शकतो ना सर्वीकडे. हा. हा रस्ता आपल्या घरी गेला. तुमच्याकडे, हा. हा आता तुम्हाला काजर घाटीचा रस्ता हा. दाखवतो. काका आहेत छोटे खबर. कोणते काजर घाट? आई भाऊ. भाऊ आहे ते. भाऊ आहे. पैसे आलो तुमच्याकडे. हे आमचे काका. हे आपले म्हशी. हे आमच्या म्हशी. म्हशीवाले मावशीकडे जातोय. आलो आम्ही आलो. बरे आहेत ते सगळे. हे काय मम्मी पण आहे. आता जाता कुठे? हे काय हा. बरी आहेत ते सगळी. हा. भाऊ आता इकडे जावा. घरी जातो तुमच्या. हॅलो गणपती बघायला. जावा या. चला. हे किती आहे टोटल? 7 आहेत 7. 7. होय. सारे का मग पदनीसा. चला अजून एक एस.टी. आली बाबा. 1 नंबर 2 3 4 5 6 7 8 9 10 11 किती जास्त आहेत. 7 मोठे आहेत. लहान मुलं आहेत. हा 3 लहान. हे लीडर हा दुसऱ्यांचे असतील ना. ते का पुढे आहे? हा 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 इकडे पण आहेत अजून. या रस्त्या चटपट नाही जाणार. मग काय म्हशीचं दूध का गाईचं दूध? म्हशीचं. नाही तुला काय आवडतं? म्हशीचं मिक्स. मिक्स. आणि या मावशीचं नाव आहे ना म्हशीवाली मावशी नाव ठेवलंय तुम्ही लोकांनी. हे लहान होते ना तेव्हा म्हशीवाल्या मावशीकडे जायचं. नावं ठेवले त्या लोकांनी. हे टन बघा. हे
असे टर्न आहे ते एस टी मध्ये बसल्यावर ना हो, कधी कधी स्टॉप येतो असं बघायला वाटतं ते. हे असं दिसतंय बघा कसं गोल एकदम आहे. हा बघा ना वरतीच रस्ता आहे तो. हे पण माकड आहे तिथे बघ. असे माकड बिकड दाखव हा दिसलेत हा किंवा हा कोंडल्यात जाताना बरेच जाऊ तिकडे झाड आहेत ना. सांभाळून मम्मी हातातून घेऊन जातील नाही तर ते सरळ सरळ सरळ. गावातली माणसं कामच करत असतात. हा आपल्या किरबागेत गेलाय आणि हा इकडे हातीस हातीसला पण इकडनं ना. हातीसला मम्मी माणसं किती जण येतात. ही मावशीची जुनी विहीर आहे पाणी भरायची. कसली वेळ विहीर पाण्याची मावशीची. मावशीची. आला वाटतं घर. हा काय बाईक लागली तोच घर ना. अलग घरातच रिक्षा जाते डायरेक्ट. जा माणसांना हेच आवडतं गावचं बघायला. कसं वेगळं दिसतं. ही तुझी कितवी नंबर अम्मी बहीण? 2 नंबर. 2 नंबर मोठी 2 नंबर. सर्वात मोठी आणि सर्वात मोठी मुंबईला आहेत ना परेलला. तुझ्याकडे पण आलाय. कधी झाले गणपतीला आले. बरं आहेस ना. ही माझी 2 नंबर बहीण मोठी. तुम्हाला दाखवली नाही होती ना. हो. पप्पू आलाय. मुन्ना ते आता मिस्टर भेटलेले ते होय तिकडे होते वरती. काय नाव तुझं? नाव काय? काय ना सावरी सावरी. बाबू बोल. काय नाव याचं? नाव काय याचं? याचं नाव हां बघ. तू दिसते का ह्याच्यात? तू दिसते ह्याच्यात? दिसते बाबू. इथून पण येतो ना फोटो. ते छोटं पिल्लू बघ. तो बाबू हे काय आहे? हे बघ खेळ याच्याबरोबर खेळ. हत्ती बा हत्ती दिसते तुला? हे बघ बाबू. घ्या ते आवडलं त्याला. ते काय सेल खेळायला. होय ते खाऊ दे. होय होय. ओ आता बागेत जातोय. नाही बागेत जातोय आता. जेवण आहे. काय चार्जिंग आहे ना एवढी. तुम्हाला खाऊ आणि छोट्या मुलांना खाऊ. मग तुमच्याकडे आहेत ना 2-2, 4-4. तुमच्याकडे फॅमिली भरपूर आहे छोटी. बा एक दिलं तरी सोपायचं ते लगेच. या बहिणीला बघितली नाही होती ना. बघितलं ना. येणार होती तेव्हा पूजेला म्हणजे येण्यासारखं नाही होतं ना. म्हणून नाही आली. आणि कसं माहिती थोडा प्रॉब्लेम आहे तिला म्हणजे डोळ्यानी आहे ना कमी दिसतंय. थोडं कमी दिसत. ओळखत नाही माणसाला ओळखत नाही. आता बघ तू एवढी जवळ आल्यावर नंतर ओळखलं ना. नाही ओळखलं ते पण सांगितलं नावाने तेव्हा. नावाने सांगितलं तेव्हा. आवाजाने ओळखतोय. हा घे बाबू खा. तुला चाललंय खा खा. ते देतील नंतर. घ्या नंतर. ह्याचं नाव काय? देव. तो बारीक झाला ना देव. धर, पकड हात लाव. लावला हात. देव विवेक पिलनकर. देव विवेक पिलनकर.
मी येणार आहे पुढच्या महिन्यात ना, तेव्हा घरी ये. तुम्हाला येतो मी घ्यायला. मी घ्यायला काय येतो बरं ये. गाडी घेऊन. चल चला. आता तुझ्या लग्नाला येशील ना? हा, येईल. खरोखर इकडे की मुंबई. मुंबईला मनात हात लाव. मनात घे जवळ. बघा. ते राहत नाही लावलं मनात जवळ अरे घे. बाबे आण इकडे तू मग घेऊन ये. तुझा फोटो पण नाही बघू शकत. काय घेऊन येणार मग तुमच्याकडे घेऊन येणार. ये घेऊन आता कसं सर्वांना घेऊन सर्व इकडे घेऊन हा, आलो. घेऊन ये माझी वाट बघू नको तिकडे. नाही ना मी येणार. मी तुम्हाला घ्यायला देतो. हा. चल ये. चांगला हो तुमचा. ये आता. शिरीकडे जायचंय ना. हो, हो. हे तोंडात नाही टाकत ना काय हा. नाही नाही नाही. बॅटरी नको देऊ. मग मावशीला नमस्कार केला. हो केलं की. चल. चला बाय चल बाय. मग चला येऊ. हा, ये. ती पिशवी घेऊया. चल, काळजी घे. हो, हो. बाहेर जाऊ नको जास्त. नाही नाही बाहेर नाही का मुंबईवरून काय पाहिजे. काय नको बाबा तुम्ही या फक्त कधी आला तर या. येणारच आता कसा रोज येणार. कपडे सफेद पिशवी तुझी आहे. हो हो उद्या जाणार कॅमेरा येत कॅमेरा. उद्या आम्ही जाणार होय नऊ दादा. आणि सकाळी. आता रात्री आम्ही घरी बाय आमची एकदम मस्त. मग सकाळच्या गाडीला Arrange जायला करायला. बरं ना. मावशीचा आजची तिकीट होती, हा आज कॅन्सल केली. म्हणजे भेटून जाऊया. हे असतात आमचे फॅमिली. हे फॅमिली मेंबर. चिंटू ताली दे. ताली अशी पण द्यायची. चल. चल. म्हशीचा आवाज येतो इकडनं. होय. ह्याला म्हणतात गाव. ती मावशीची वीर दाखवते. कुठे इथे आहे या बाजूला. बंद आहे. कासवणी आहे. कासव आहे याच्यात. हो हे वीर आहे. पॅकिंग केलेली आहे. छोटीशी वीर आहे. दिसतंय का. होय दिसला. हे पाणी बिण्यान का पाणी प्यायची. पाना बिना जायला नको म्हणून ना. नको म्हणून ठेवलंय. बाय बाय मॅच मावशी. बाय बाय बोललो मी. बाय बाय बोलला. आयुषने बाय बोलला काय. झालं. हे आलूची पानं ना. हो ही आलूची पानं. आलू भाजीची का हे वडीची. नाही पण हे खास असते. हे खास नाही आहे, खायचं. हे खास चांगलं आहे. नाही बघतो. नाही ना खास येते ना. आता हा यांचं जुना घर. म्हशीवाली मावशीचं जुना घर. इकडे म्हशी म्हशी ठेवतात. असतात. इकडे म्हशी असतात ते आपण बघितले ना रस्त्यात. आहेत 2 आहेत. पिल्लू आहेत हे पिल्लू. आई येते त्यांची. मम्मा येते. त्यांना वाटतं काहीतरी खायला आणलं वाटतं. काय पण खाते असतील ना. नाही हे चारा. चारात ना. ये. गणपती पण यांच्या घरातला गणपती ना. हा मावशीचा जुना घरातला गणपती. मावशीचा गणपती. हे जुनं घर तिचं. चला. माई असेल ना. माई आहे. डेकोरेशन छान असतात ना गावी गावी. हे तर पडद्याचे डेकोरेशन केले ना. आयडिया छान आहे. हां आयडिया छान आहे. हे कोण आणली. ही पण आयडिया छान वाटली. काय नसेल तर असे हे लावायचे आपले. हो माई. आणि पडद्याने पण छान वाटतं ना ते. कोणी केलं हे. सगळे घरातले बरे आहे ना. चौघांचा गणपती ना सगळ्यांनी मिळून केल्यात ना. पण ही आयडिया छान आहे. म्हणजे आपले पडदे पण वेस्ट नाही राहत आणि आपल्याच घरातलं सर्व. एक एक द्या तरी बास होते. हे बघा एक उचललं ना तरी बास. असं आहे का. मम्मी बाय बोलते अत्तर लावू का. छत्री घेतली. नाही भाऊ. घेतली. झालं तर. थँक्यू. चल बाय. पावसात आहे ना बापू. इकडे पाणी लागतं मावशीच्या घरी. थोडं वरती. हा मग हे घरं तर गेली पाण्यात मग. हा पाण्यात होतं ते. मावशीचा घर पाण्यातच होता. हा या या. आता कुठे जाणार आपण. आता माझ्या माहेरी जाणार भावाकडे माझ्या.
माहेरी म्हणजे ऍक्च्युअल घर जिकडे तुम्ही मोठे झालात ते ना. आमचं घर आईचं घर. मेन गावातलं घर. देऊ कोणाला करतात. चल बाय बाय बाबू. कॅमेरा आहे बघ. तिकडे पण कोणतरी आहे. अरे आवाज आवाज रिंगटोन ठेवली पाहिजे काय आणलंच रिंगटोन. नाही. त्यामुळे खाप का नाही आणलं? आता एकदा माहिती पडलं की रोज आणणार त्यांना आता. येते चल. पप्पूचं आहे. हा, ते पकडवा. ती पिल्ला म्हणतो खाप का नाही आणलंस पप्पू? पप्पूला जागा होते बाप्या. हा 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 ते म्हशी बघ. नाना या भाऊ नाना या या ना. आलो, आलो. शुभा आली आहे. नाही ते पण आले. काय म्हशीचा फोटो आहे. हा ए मम्मी मम्मी ए बाहेर येतेस काय. पाण्यात बघायला येतेस बाहेर. चला आता तुम्हाला वेगवेगळे दाखवूया गावातले सर्व. इकडून दिसतील बघा आता तुम्हाला. हे सीन असे सीन कसे कमीच दिसतात आपल्याला बघायला. हे पण इकडे रिस्क आहे. म्हशी गेले पाण्यात. हा हे असं किती वेळ आणता तुम्ही असं इकडे. हे दररोज सकाळी आता 9 वाजता सोडणार 1 तासभर इथे असतात आणि आता वरून ते चरून आलेल्या साड्यावर ना हा ते आता अर्धा तास बसणार अजून पाण्यात आणि मग धुवणार नाही घरी घेऊन जाणार. मग ते स्वतःहून बाहेर येतात काय. हा उठवले की उठतात त्या स्वतःहून. हा काय होय छान आहे. अरे वा. काय नाव तुमचं हो. माझा हे गुरुनाथ पिलनकर आम्ही. होय काकाचा भाऊच मी. हो स्पेसिंग सेम आहे. होय बाकी काय बरं आहे ना. हो बाकी बरं एकदम. गावातली जरा मजा घ्यायला आलो. होय होय ये मस्त वाटतं गावी. होय आता गणपती बघायला जातो ना. हो गणपतीत बघायला चाललो. वरतून बघून आलो. आले हो आत गेले होते हो. हा होय काय बघितलं ते वर. वाटतं ना. तिकडेच आहे सावली. जाऊ जाऊ सावलीत जाऊ तिथे. भाऊ या. या इकडे. पाणी बघ पाणी बघ. पुढे तू पाय ठेव. पाणी इकडे खूप साफ असतं ना. पण हा जेव्हा पाऊस लागला तेव्हा पाणी किती भरत असेल. हम्म? लागला होता वरती. तुमच्या काठोकाठ लागला. ह्याच्या एवढं वरती पाणी. वरती पाणी आला होता. होय आला होता आला होता. लागला होता. हे आता आम्ही काजरघाटीला उभी आहे होय आणि हे मध्ये भाऊजी. हा आता आपण आलो ना बहिणीच्या घरी जाऊन मावशीकडे. हम्म. त्यांचे मिस्टर आणि हे दीर त्यांचे. गावातले माणसं फिट असतात ना. पीठ असतात चांगले चालून असतात. चालून. होय. चला आपण जाऊया. चला जाऊ, जाऊ, आता. परत यायचं आहे ना. होय होय चला काका. नको बघा राहून दे जाऊ. लग्नाला या. पप्पू लाईट घ्यायला होतात आहेत. कुठे लाईफ बॉय. हो यांचा साबण कोणता. हो यांना साबण कोणता लागतो. लाईफ आहे ना. लाईफ बॉय. लाग बॉय. सामान लावतो जातो नाही तर आम्ही नाही येत तसा. ते पाण्यातच दुखतात पाण्यातच बरोबर. दुखतात ते चिखलात. पण स्वच्छ. होय आता धुवून देणार ना. आता आम्ही पाण्यात उतरून तिथे त्यांना धुवून देणार ना. हा काय होय अरे वा. ते उजाडातून दिसलं ते बरं झालं बाबा. उजाडाला सर्व क्लिअर दिसतंय आता. त्याला आंघोळ करतायत. आंघोळ करतायत ते आता. जाऊ मी जा. चल चला. जाऊ मी. थँक्यू. म्हणजे रिक्षावाला कुठलंच नाही. मग
आपल्या एवढ्या आपल्याला थांबतात पण नाव काय हो तुमचं? नाव तुमचं? विष्णू वांगणकर. हां बघा असं मुंबईचे रिक्षावाले थांबतात का बघा. मुंबईच्या रिक्षावाल्यांना हाय नुसती घाई. हो. जाऊया? हो आज कंडक्टर झाल्यात, गाडी थांबवून थांबवून देतात आहे. हे मस्त सीन आहे, मस्त सीन होता. मी भारी होतं. आता तुला एक सांगतो मी, गावातल्या राहणाऱ्या माणसांना नाही कॉमन झालंय, हा. पण आपण जेव्हा त्यांना येतो ना वाटत नाही रान वगैरे, रस्ते काय त्यांना हे नसतो एवढं. आम्हाला हे रस्तेच बघून खुशी आहे, म्हणजे मजा येते. आम्हाला त्याची सवय झाली आहे ना. हो हा, तेच ना. तुम्हाला कशी मुंबईला दगदगीची सवय तशी आम्हाला इकडची सवय. होय, होय. आम्हाला दगदग सहन होत नाही. हा, बरोबर. मी काय म्हणतो बाय, शिर्डीला येतेस का? हा? शिर्डीला येते? कधी नको आता जाऊ खूप. नको ना, आता नाही. हा नंतर जाऊया. नंतर तुझं लग्न झाल्यावर. झाल्यावरती. हो, हो, जाऊ. आता हे हा ब्रिज का दाखवतो? हा कसला ब्रिज? आपल्या सोमेश्वरचा. सोमेश्वरचा ब्रिज हा मॅप मध्ये पण दिसतो. आता तुम्हाला जरा इकडे थांबून बघा, आता ही सिनरी दाखवतो बघा. एक मिनिट हा. आमच्या रिक्षाला किती चांगले चांगले थांबवतो बाबा. पुढे गेले थांबा. आपली लालपरी आली. आपली लालपरी अशी बाहेरून चांगली वाटते बघायला. हा, आतून बसायला नाही आतून बघायला नाही झालं आता. जा दाखव जा. जो एक सिनरी ही वाली. हा, जा दाखव. ह्याच्या फोटोशूट करायला चांगलं आहे तिकडे. बघा आपलं कोकण किती सुंदर आहे बघा, किती छान वाटतं इकडे. वातावरण पण छान आणि ती सिनरी पण बघा. इकडे ड्रोन उडवायला मजा येईल. आता नेक्स्ट टाइम ड्रोन घेऊन येऊया. ड्रोन हा मम्मी, आपला तो उडणारा कॅमेरा आणला असता तर. तो कसा पावसातून भिजतो म्हणून तो अलाउड नाही आहे इकडे फिरवायला. चांगलं इकडे माणसं फोटोशूटला येतात इकडे. रिमोटवर असतो, असं त्याला सोडायचं आणि रिमोटवर आहे ना तो पाणी सगळं बघितलं असतं.